Today we are going to start physics chapter number 2, mechanical properties of fluids. What is mean by fluid? Fluid means a substance that can flow. असं सबस्टन्स जे फ्लो होऊ शकतं त्याला आपण म्हणतो फ्लुइड. मग सपोज आपल्याकडे तीन सबस्टन्स आहे, एक सॉलिड, लिक्विड आणि गॅस. लिक्विड म्हणजे आपण जर कन्सिडर केलं वाटर जर आपल्याकडून जर काही फरशीवरती जर सांडलं तर ते काय होऊ शकतं, फ्लो होऊ शकतं. वॉटर घ्या किंवा दुसरं कोणतं तरी लिक्विड घ्या, मिल्क घ्या, तर ते फ्लो होऊ शकतं, त्यामुळे ते फ्लुइड आहे. गॅस पण काय फ्लुइड आहे. बट इन दिस चॅप्टर वी फोकस ओनली लिक्विड. या चॅप्टरमध्ये आपण फक्त लिक्विडवरती फोकस करणार आहे. गॅसबद्दल आपण नेक्स्ट चॅप्टरमध्ये जो आपला कायनेटिक थेरी ऑफ गॅसेस आहे त्याच्यामध्ये आपण गॅसबद्दल बोलणार आहे. गॅस पण एक काय फ्लुइड आहे, ते पण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फ्लो होऊ शकतं, त्यामुळे ते पण फ्लुइड आहे. सॉलिड फ्लुइड नाही आहे, कारण सॉलिड फ्लो होऊ शकतं का, नाही होऊ शकत. सपोज सॉलिड आहे, हा पेन काय आहे सॉलिड आहे, हा फ्लो होऊ शकत नाही, सॉलिड फ्लो होऊ शकत नाही, त्यामुळे सॉलिड हे फ्लुइड नाही आहे. मग फ्लुइड कोण आहे? लिक्विड अँड गॅस. अजून एक तिसरा सबस्टन्स असतो त्याला आपण प्लाझ्मा म्हणतो, पण त्याच्या डिटेलमध्ये आपल्याला जायचं नाही. आता फक्त लक्षात ठेवायचं लिक्विड आणि गॅस हे काय आहेत, फ्लुइड आहेत, कारण ते फ्लो होऊ शकतात. ओके. आता या चॅप्टरमध्ये जे आपल्याला पॉईंट्स कव्हर करायचे ते हे पॉईंट्स आहे, हे जे आपल्याला कव्हर करायचे. सगळ्यात पहिल्यांदा आपण प्रेशरबद्दल बोलणार आहे. प्रेशर, जेव्हा एखादं लिक्विड रेस्टमध्ये असेल तेव्हा प्रेशर कसं चेंज होतं. सपोज ही जर एक बकेट असेल जे एका लिक्विडने सपोज वॉटरने भरलेली आहे, तर या ठिकाणी प्रेशर काय असेल, या ठिकाणी प्रेशर काय असेल, या ठिकाणी प्रेशर काय असेल, ठीक आहे. किंवा त्या फ्लुइडच्या वरती, लिक्विडच्या वरती गेल्या प्रेशर काय असेल, तर या प्रेशरचा आपल्याला स्टडी करायचं आहे. हाईटनुसार प्रेशर कसं चेंज होतं किंवा हॉरिझॉन्टली प्रेशर कसं चेंज होतं, त्याच्यावरती कोणते फॅक्टर इफेक्ट करतात याचा आपल्याला स्टडी करायचं आहे. प्रेशरशी रिलेटेड दुसरा एक पॉईंट आहे पास्कल्स लॉ. पास्कल्स लॉ. आपल्याला हायड्रोलिक लिफ्ट वगैरे माहिती आहे, हायड्रोलिक ब्रेक्स माहिती आहे. कार वगैरे आपण चालवत असताना आपल्या पायाने ब्रेक्स दाबून आपण मोठमोठ्या कार काय करतो, स्टॉप करत असतो. म्हणजे सपोज एखादी कार 60च्या स्पीडने चालले, 60 किलोमीटरच्या स्पीडने चालले, ते पण आपण ब्रेक्सने स्टॉप करू शकतो, ब्रेक्स दाबून, ठीक आहे. पण तीच कार जर आपण बाहेरून कार रस्त्याने चालले असेल 60 किलोमीटरने आणि आपल्याला जर सांगितलं की तुम्ही बाहेरून पायाने ती कार काय करा, स्टॉप करा, तर आपण नाही करू शकत. करायला गेलो तर आपला पाय मोडू शकतो. पण आपण इंटरनली गाडीमध्ये असेल तर ब्रेक्स दाबून कार स्टॉप करू शकतो, कारण जी ब्रेक सिस्टीम असते कारची ती पास्कल्स लॉवरती वर्क करत असते. म्हणजे जिथे कमी फोर्समध्ये एका ठिकाणी आपण कमी फोर्स लावला तर दुसऱ्या ठिकाणी आपल्याला जास्त फोर्स मिळतो. हायड्रोलिक ब्रेक्स म्हणतो आपण त्याला. किंवा हायड्रोलिक लिफ्ट्स असतात, गाडी वॉशिंग वगैरे करायला तुम्ही गॅरेजमध्ये गेला तर हायड्रोलिक लिफ्ट्स असतात, पास्कल्स लॉवरती वर्क करत असतात. कमी फोर्सवरती एका जागेवरती कमी फोर्स लावला एका ठिकाणी तर दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला जास्त फोर्स मिळतो. ज्याचा आपल्याला स्टडी करायचं आहे पास्कल्स लॉमध्ये. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट पाहायचा आपल्याला सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शन ही लिक्विडच्या सरफेसची प्रॉपर्टी आहे. आपण कधी विहिरीवरती, नदीवरती वगैरे गेलो असेल तर त्या लिक्विडच्या सरफेसवरती काही किडे वगैरे चालत असतात, तर आपल्याला असं वाटतं की त्यांचं वेट कमी आहे त्यामुळे ते चालत असतात. आपल्या शेजारी कुठे मच्छर वगैरे जास्त झाले असतील तर आपल्याला असं सांगण्यात येतं की त्याच्यामध्ये हे टाका, रॉकेल केरोसिन वगैरे टाका, जेणेकरून त्या मच्छरांची जे काही ब्रिदिंग आहे ते स्टॉप केलं जाऊ शकतं. त्याच्या मागचं रिझन काय आहे, सरफेस टेन्शन, ठीक आहे. कपडे आपण साबणाने का धुतो, काय त्याच्या मागचं रिझन, हे आपल्याला शिकायचं आहे सरफेस टेन्शनमध्ये. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट पाहायचा आपल्याला कॅपिलरी ॲक्शन. गड किल्ले वगैरे असतात त्याच्यामध्ये वरती
डोंगरावरती वरती पाणी असतं, ते वरपर्यंत पाणी असण्याचं रिझन काय, त्याच्या मागचं रिझन काय हे आपल्याला शिकायचं आहे कॅपिलरी रिॲक्शनमध्ये. झाडांना पण मुळांना पाणी घालतो, पण ते पाणी हाईटपर्यंत पानांपर्यंत जातं, शेवटच्या पानापर्यंत जातं, त्याच्या मागचं रिझन शिकायचं आहे आपल्याला कॅपिलरी रिॲक्शनमध्ये. ठीक आहे, हे सगळे पॉईंट झाले जेव्हा लिक्विड काय आहे रेस्टमध्ये असणार आहे, स्टेबल कंडिशनमध्ये असणार आहे. नंतर आपण जाणार लिक्विड इन मोशन, फ्लुइड डायनॅमिक्समध्ये. जेव्हा फ्लुइड काय असेल मोशनमध्ये असेल आणि त्याचा स्टडी करण्यासाठी हे आपल्याला त्याच्यामध्ये प्रॉपर्टी शिकायची आहेत. फिस्कोसिटी एक प्रॉपर्टी आहे. फिस्कोसिटी म्हणजे जेव्हा लिक्विड फ्लो होतं तेव्हा त्याच्या दोन लेअरमध्ये फ्रिक्शन असतं. जेव्हा लिक्विड फ्लो होत असतं तेव्हा त्याच्या फ्रिक्शनमध्ये, त्याच्या लेअरमध्ये फ्रिक्शन असतं. तुम्ही जर 1 लिटर वॉटर घेतलं आणि 1 लिटर ऑइल घेतलं आणि ते फरशीवरती आपल्या काय केलं, ओतलं, ठीक आहे, तर ते फ्लो होणार आहे. कमी वेळेमध्ये कोण जास्त लांब जाणार आहे, कोणाचा फ्लो जास्त असणार आहे, वॉटरचा का ऑइलचा? ऑफकोर्स वॉटरचा. ऑइलचा फ्लो काय असणार आहे, ऑइल कमी डिस्टन्सवरती जाणार आहे, कारण ऑइल हे काय व्हिस्कस फ्लुइड आहे. जेव्हा ऑइल फ्लो होतं तेव्हा त्याच्यामध्ये त्याच्या लेअरमध्ये फ्लो होतं आणि इंटरनल फ्रिक्शन असतं आणि त्याच्यामुळे ते जास्त डिस्टन्सपर्यंत फ्लो होऊ शकत नाही. त्या मानाने वॉटरमध्ये कमी फ्रिक्शन असतं, इंटरनल फ्लो होतं आणि इंटरनल फ्रिक्शन कमी असतं आणि त्याच्यामुळे वॉटर जास्त डिस्टन्सवरती फ्लो होतं. त्याच्याशीच रिलेटेड आपल्याला स्टोक्स लॉ पाहायचा आहे, व्हिस्कोसिटीशी रिलेटेड स्टोक्स लॉ. त्याच्यानंतर इक्वेशन ऑफ कंटिन्युटी आणि लास्टला आपल्याला पाहायचं आहे बर्नौलीज प्रिन्सिपल. बर्नौलीज प्रिन्सिपल जे व्हॉट इज द प्रिन्सिपल बिहाइंड फ्लाइंग एरोप्लेन. जेव्हा एरोप्लेन आकाशामध्ये उडत असतात तर त्याच्या मागचं प्रिन्सिपल काय आहे हे आपल्याला सांगतं बर्नौलीज प्रिन्सिपल. किंवा तुम्ही जर 2 पेपर घेतले, असे 2 पेपर घेतले, ठीक आहे, या साईडला एक पेपर आहे आणि असा एक पेपर या साईडला धरला आणि त्या 2 पेपरच्या मध्ये जर हे मारली, फुंकर मारली, तर ते पेपर लांब नाही जात, एकमेकाच्या जवळ येतात. तर ते जवळ येण्याच्या मागचं कारण काय, रिझन काय हे आपल्याला बर्नौलीज प्रिन्सिपल सांगेल. ठीक आहे, तर एकंदरीत एवढे पॉईंट्स आपल्याला या चॅप्टरमध्ये कव्हर करायचे आहेत. सो स्टार्ट करूयात आपण. फ्लुइड. फ्लुइड म्हणजे अ सबस्टन्स दॅट कॅन फ्लो. असा सबस्टन्स जो फ्लो होऊ शकतो त्याला आपण म्हणतो फ्लुइड. एक्झाम्पल लिक्विड आणि गॅस. ओके, आता लिक्विडचा स्टडी करणं खूप कॉम्प्लिकेटेड आहे किंवा फ्लुइडचा स्टडी करणं खूप कॉम्प्लिकेटेड आहे. त्यामुळे जे आपले सायंटिस्ट आहे त्यांनी काही कन्सेप्ट बनवल्या, एक कन्सेप्ट बनवली, त्याला आपण म्हणतो आयडियल फ्लुइड. जसं आयडियल गॅस तसं आयडियल फ्लुइड. लिक्विडचा फ्लुइडचा स्टडी करणं खूप कॉम्प्लिकेटेड होतं, त्यामुळं आपल्या सायंटिस्टनी काही कन्सेप्ट बनवल्या, त्याला आपण म्हणतो आयडियल फ्लुइड. आणि त्याचे काही अजम्पशन आहेत, जे काय आयडियल फ्लुइड असणार आहे त्याचे काही अजम्पशन असणार आहे. आणि पहिलं अजम्पशन असणार आहे ते काय असणार आहे, आयडियल फ्लुइड इट्स इनकॉम्प्रेसिबल. आयडियल फ्लुइड कसं आहे, हे अजम्पशन आहेत. आयडियल फ्लुइड कसं आहे, इनकॉम्प्रेसिबल. म्हणजे हा जर पेन आहे, हा सॉलिड आहे, ह्याला जर काय केलं मी कॉम्प्रेस केलं तर ते कॉम्प्रेस नाही होणार, कारण हे इनकॉम्प्रेसिबल आहे, सॉलिड आहे. ॲक्च्युअलमध्ये असं कोणतंच लिक्विड नाही आहे की ते इनकॉम्प्रेसिबल आहे, पण आपण असं अज्युम केलं की जे काही फ्लुइड आहे आयडियल फ्लुइड ते काय इनकॉम्प्रेसिबल आहे, कॉम्प्रेस होणार नाही आहे. थोडंफार तरी ते काही का होईना कोणतंही फ्लुइड काय असणार आहे, लिक्विड कॉम्प्रेस होणार आहे. गॅस सगळ्यात जास्त कॉम्प्रेस होतो, पण आयडियल फ्लुइड हे काय असणार आहे, इनकॉम्प्रेसिबल. हे अजम्पशन आहेत. इनकॉम्प्रेसिबल म्हणजेच इट्स डेन्सिटी इट्स कॉन्स्टंट. त्याची डेन्सिटी काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. सेकंड अजम्पशन आहे आयडियल फ्लुइड इज इरोटेशनल. आयडियल फ्लुइड इरोटेशनल असणार आहे. म्हणजे आपण नदी किनारी वगैरे किंवा कॅनलच्या ठिकाणी जर पाहिलं, काही ठिकाणी आपल्याला भोवरे दिसतात, म्हणजे तिथे ते लिक्विड वॉटर फ्लो होत असतं. तर आयडियल फ्लुइड हे इरोटेशनल असणार आहे. म्हणजे सपोज हा एक पाईप असेल, ह्या पाईपमध्ये जर आपण लिक्विड इथून एंटर झालं तर हे इथून स्ट्रेट फॉरवर्ड बाहेर पडलं पाहिजे. असं नाही झालं काय मध्ये काय झालं, ते रोटेट झालं. इरोटेशनल, त्याचा फ्लो कसा पाहिजे, इरोटेशनल.
त्याच्यामध्ये मध्ये कुठेही भवरा वगैरे म्हणतो आपण, तो तयार झाला नाही पाहिजे. ते फ्लुइड नॉन व्हिस्कस पाहिजे. नॉन व्हिस्कस म्हणजे सांगितलं तुम्हाला, व्हिस्कोसिटी म्हणजे इंटरनल फ्रिक्शन, फ्लो होत आणि त्याच्या लेयर्समध्ये इंटरनल फ्रिक्शन. ते फ्लुइड कसं पाहिजे, नॉन व्हिस्कस, म्हणजेच नो इंटरनल फ्रिक्शन इन फ्लो. जेव्हा ते लिक्विड फ्लो होणार आहे तेव्हा त्याच्या लेयर्समध्ये फ्रिक्शन नाही पाहिजे, म्हणजेच नॉन व्हिस्कस पाहिजे ते फ्लुइड. आणि लास्टचा आहे स्टडी फ्लो, म्हणजेच इट्स व्हेलोसिटी इट्स कॉन्स्टंट ॲट इच पॉइंट. त्या फ्लुइड जेव्हा ते फ्लो होणार आहे तेव्हा त्याची व्हेलोसिटी कॉन्स्टंट पाहिजे प्रत्येक पॉईंटला. म्हणजे काय पहा, सपोज ह्या पाईप्समधून, हा पाईप्स आहे आणि या पाईप्समधून ते फ्लुइड काय होतंय, फ्लो होतंय. इथून ते फ्लुइड काय झालं, एंटर झालं. हा एक पॉईंट घेतला आपण, ह्या पॉईंटला त्या फ्लुइडची व्हेलोसिटी आहे v1. आता हा लेयर किंवा हे जे फ्लुइड होतं ते पुढे गेलं तर या ठिकाणी दुसरं फ्लुइड येणार आहे, त्याची पण व्हेलोसिटी काय पाहिजे, v1. सपोज या ठिकाणी पॉईंट घेतला मी, त्याची व्हेलोसिटी आहे या ठिकाणी v2. दुसरं फ्लुइड आलं, दुसरा लेयर आला तर त्याची पण व्हेलोसिटी ते काय पाहिजे, v2. म्हणजे एका ठराविक पॉईंटला त्याची व्हेलोसिटी काय पाहिजे, सेम पाहिजे. तिथं v1 असेल तर टाइम t नंतर पण व्हेलोसिटी काय पाहिजे, v1च पाहिजे. तिथं v2 असेल तर टाइम t नंतर इथे v2च पाहिजे. म्हणजे इच पॉईंटला त्या फ्लुइडची फ्लो होताना व्हेलोसिटी प्रत्येक पॉईंटला काय पाहिजे, कॉन्स्टंट. इथे v1 असेल, इथे v2 असेल तर ती v1 आणि v2च राहिली पाहिजे. त्याला आपण म्हणतो स्टडी फ्लो. तर हे होते अजम्पशन. प्रेशरचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. सपोज मी जरा असं इथे हिट केलं तर लावलेला फोर्स अपॉन एरिया इज कॉल्ड एज प्रेशर. पण हा फोर्स कसा, परपेंडिक्युलर. फोर्स कसा आहे, परपेंडिक्युलर. आपण त्याला थ्रस्ट पण म्हणतो. प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. मग याचं SI युनिट असणार आहे, SI युनिट फोर्सचं युनिट न्यूटन आणि एरियाचं युनिट मीटर स्क्वेअर. मग प्रेशरचं SI युनिट आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर आणि यालाच म्हणतो आपण 1 न्यूटन पर मीटर स्क्वेअरलाच आपण 1 पास्कल म्हणतो. PASCAL, पास्कल. पास्कल सायंटिस्टचं नाव होतं त्यामुळे त्याला आपण पास्कल म्हणतो. ठीक आहे, त्याच्या नावावरून 1 न्यूटन पर मीटर स्क्वेअर म्हणजेच 1 पास्कल. अजून एक प्रेशरचं युनिट आहे, त्याला आपण 1 ATM म्हणतो. 1 ATM इज इक्वल टू 1.013 इंटू 10⁵ पास्कल. अजून एक प्रेशरचं युनिट आहे, त्याला आपण बार म्हणतो, 1 बार. 1 बार इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 1 ATM. ठीक आहे, प्रेशरचे युनिट आहे. प्रेशर इज इक्वल फोर्स अपॉन एरिया. प्रेशर इज इक्वल फोर्स अपॉन एरिया. एरिया जर इन्क्रीज झाला तर प्रेशर काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. एरिया इन्क्रीज, प्रेशर डिक्रीज. आणि एरिया जर डिक्रीज झाला तर प्रेशर काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. त्याचं एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. ज्या मोठ्या मोठ्या ट्रक्स असतात वेट वाहणाऱ्या, त्याला व्हील जास्त असतात, टायर जास्त असतात. त्याला टायर जास्त असतात कारण त्याच्या मागे रिझन आहे, टायर जास्त म्हणजे एरिया इन्क्रीज झाला आणि एरिया वाढला तर प्रेशर काही कमी असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे ते जास्त लोड वाहू शकतात. पण आता सपोज ते जास्त माल वाहणारे एक ट्रक आहे आणि त्याला आपण पिकअप सारखे 4च टायर बसवले. आता 4 टायर म्हणजे त्याचा एरिया काय असणार आहे, कमी असणार आहे. एरिया कमी म्हणजे प्रेशर काय जास्त, त्यामुळे तो टायर काय होणार आहे, पुढे गेल्यावरती काही प्रेशर जास्त झाल्यामुळे तो ब्लास्ट होणार आहे. ठीक आहे, हा जर पेन घेतला, ह्या पेनचा हा एरिया काय आहे, जास्त आहे. त्यामुळे मी जर इथं जर हे केलं त्याला असं तर मला काहीच होणार नाही किती फोर्स लावला तरी. पण याच्या जागी जर मी एक पिन घेतली आणि इथं जर असं फोर्स लावला तर काय होईल माहिती आहे तुम्हाला. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, एरिया इन्क्रीज, प्रेशर डिक्रीज. प्रेशर आणि एरिया काय इनवर्सली प्रोपोर्शनल आहे. एरिया इन्क्रीज, प्रेशर डिक्रीज आणि एरिया डिक्रीज तर प्रेशर
इन्क्रीज. आपण भाज्या वगैरे कापताना, व्हेजिटेबल वगैरे कट करताना जो काही हे वापरतो आपण, नाईफ वापरतो, त्याला धार असते. धार म्हणजे त्याचा एरिया कमी असतो, त्यामुळे ते व्हेजिटेबल आपण कमी जरी प्रेशर लावला तरी ते कट्स होतात इझिली. पण इथे जर ती नाईफ असेल, त्याला जर हे लागली असेल, काय म्हणतो आपण, बोथट झाला असेल तो, त्याला जर धार नसेल तर त्याचा एरिया काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. आपल्याला ते व्हेजिटेबल वगैरे कट करण्यासाठी जास्त प्रेशर लावावं लागणार आहे. ठीक आहे, आपल्याला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. युनिट लक्षात ठेवायचं तुम्ही, SI युनिट न्यूटन पर मीटर स्क्वेअर, त्यालाच म्हणतो आपण पास्कल. आता हे प्रेशर मेजर कसं करायचं, ॲटमॉस्फेरिक प्रेशर असेल ते मेजर कसं करायचं ते आपल्याला पाहायचं आहे पुढे चॅप्टरमध्ये. मग अशी तो पॉईंट राहिला सांगायचा इकडे, पण आपल्याला प्रेशर मेजर कसं करायचं त्याचा पण स्टडी करायचा आहे. तर आता पहा, एक टेबल आहे, एक टेबलवरती मी एक क्यूब ठेवला, मेटलचा असेल तो. ठीक आहे, तर त्या क्यूबचं जे वेट असणार आहे, त्याच्यावरती वेट असणार आहे, एक फोर्स तो खालच्या साईडने असणार आहे, त्याचं वेट म्हणजेच काय, mg, तो पण एक प्रकारचा फोर्स आहे. आणि याचा बेसचा एरिया आहे A. हा जो मेटल आहे, क्यूब आहे, त्याचा बेसचा एरिया आहे A. मग या क्यूबमुळे, मेटल क्यूबमुळे जो काही खाली प्रेशर असणार आहे ते काय असणार आहे, प्रेशर इज इक्वल फोर्स अपॉन एरिया. फोर्स म्हणजे त्याचं वेट आणि एरिया म्हणजे त्याचा बेसचा एरिया. म्हणजेच प्रेशर इज इक्वल टू फोर्स म्हणजेच काय, वेट mg अपॉन A. हे झालं त्याचं प्रेशर, ज्याच्यात ते ह्या क्यूबमुळे त्या बेसवरती, टेबलवरती असणार आहे. पण आता सपोज माझ्याकडे हा क्यूब नाही, मेटल क्यूब नाही, माझ्याकडे लिक्विड आहे, आणि त्या लिक्विडमुळं ह्या टेबलच्या सरफेसवरती किती प्रेशर ॲप्लाय होणार आहे ते पाहायचं आहे. ठीक आहे, पण आता जर लिक्विड मी ह्याच्यावरती टाकलं तर ते काय होणार आहे, फ्लो होणार आहे. त्यामुळे मी एक सिलेंडर घेतला आणि त्या सिलेंडरमध्ये ते लिक्विड भरलं, तर H हाईटपर्यंत ते फ्लुइड भरलं, आणि जो सिलेंडरचा बेसचा एरिया आहे तो आहे A. आता त्या लिक्विडमुळं काय, लिक्विडचं काहीतरी वेट असणार आहे, आणि ते वेटची डायरेक्शन असणार आहे खालच्या दिशेने, वेट इज इक्वल टू mg. मग या बेसवरती पण काहीतरी प्रेशर असणार आहे या लिक्विडमुळं, आणि ते प्रेशर काय असणार आहे, प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. म्हणजेच प्रेशर असणार आहे, फोर्स म्हणजेच mg अपॉन एरिया. ओके, पण आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. माहिती असेल सर्वांना, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. म्हणजेच मास इज इक्वल टू व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. मास इज इक्वल टू व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. ठीक आहे, m म्हणजे मास कुणाचं, ह्या वॉटरचं मास येते. m म्हणजे काय होतं, मास कुणाचं, त्या क्यूबचं मास, g म्हणजे ॲक्सलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, आणि a म्हणजे बेसचा एरिया. त्याचप्रमाणे ते मास म्हणजे m म्हणजे ह्या सिलेंडरमधलं वॉटर आहे त्याचं मास, म्हणजे काय लिक्विड असेल त्याचं मास, a म्हणजे त्याचा बेसचा एरिया, g म्हणजे ॲक्सलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, v म्हणजे व्हॉल्यूम, आणि रो म्हणजे डेन्सिटी. पण त्याचं व्हॉल्यूम काय असणार आहे, व्हॉल्यूम म्हणजे बेस इंटू हाईट. हे जे लिक्विड आहे त्याचं व्हॉल्यूम काय असणार आहे, बेसचा एरिया इंटू हाईट. सपोज ह्या बॉटलमध्ये हे वॉटर आहे, ह्याचं व्हॉल्यूम काय असणार आहे, बेसचा एरिया इंटू हाईट. हे जे वॉटर आहे याचं व्हॉल्यूम काय असणार आहे, बेसचा एरिया इंटू हाईट. त्याचप्रमाणे हे जे लिक्विड आहे ह्याचं व्हॉल्यूम काय असणार आहे, बेसचा एरिया इंटू हाईट. मग ही जर व्हॅल्यूमच्या जागी पुटअप केली तर मला मास मिळणार, व्हॉल्यूम किती, एरिया इंटू H आणि डेन्सिटी. ठीक आहे, मग मला मास काय मिळालं, एरिया इंटू हाईट इंटू डेन्सिटी. मग मासची व्हॅल्यू इथे जर पुटअप केली देन वी गेट प्रेशर इज इक्वल टू मास म्हणजेच एरिया इंटू हाईट इंटू रो इंटू G अपॉन एरिया. एरिया कट, देअरफॉर P इज इक्वल टू H रो G. एवढं प्रेशर असणार आहे ह्या बेसवरती या लिक्विडमुळे. ठीक आहे, एवढं प्रेशर
एच रो जी असणार ह्या बेसवरती ह्या लिक्विडमुळे. ठीक आहे, एच म्हणजे हाईट, रो म्हणजे डेन्सिटी ऑफ लिक्विड आणि जी म्हणजे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजे तुम्ही जर ह्या बेसवरती इथं जर पॉईंट घेतला, इथं प्रेशर असणार आहे एच रो जी, इथं प्रेशर असणार आहे एच रो जी, इथं प्रेशर असणार आहे एच रो जी. आता पहा, या सिलेंडरमध्ये जे काही वॉटर भरलं आहे एच हाईटपर्यंत, त्या वॉटरमुळे जे बेसवरती जे प्रेशर असणार आहे टेबलच्या, तर ते असणार आहे एच रो जी. आता मी दुसरा सिलेंडर घेतला ज्याचा एरिया या सिलेंडरपेक्षा मोठा आहे, याचा बेसचा एरिया या सिलेंडरपेक्षा मोठा आहे आणि त्याच्यामध्ये पण लिक्विड भरलं एच हाईटपर्यंत. ह्याच्यामध्ये जेवढ्या हाईटपर्यंत भरलं होतं तेवढंच याच्या हाईटमध्ये पण त्याच हाईटपर्यंत लिक्विड भरलं, सेम लिक्विड भरलं. म्हणजे डेन्सिटी दोघांसाठी काय असणार आहे, सेम असणार आहे. तर याच्या बेसवरती पण जे काही प्रेशर असणार आहे ते पण सेम असणार आहे. प्रेशर इज इक्वल टू एच रो जी. कारण जे काय आपलं इक्वेशन आलं आहे त्याच्यामध्ये एरियाचा कोणताही फॅक्टर आलेला नाही आहे. त्यामुळे जे प्रेशर असणार ते डिपेंड असणार आहे हाईटवरती, रो जी डेन्सिटी. दोन्ही लिक्विडची डेन्सिटी, लिक्विड सेम आहे त्यामुळे डेन्सिटी सेम असणार आहे, जी सेम असणार आहे. त्यामुळे प्रेशर फक्त डिपेंड असणार आहे कशावरती, हाईटवरती. ही जर हाईट कमी असेल तर प्रेशर कमी होणार, हाईट वाढली तर प्रेशर जास्त असणार. दोन्ही व्हिसेलमध्ये सेम हाईटपर्यंत सेम लिक्विड भरलंय, तर त्यांच्या बेसवरती कोणताही पॉईंट घेतला तर त्याच्यावरती प्रेशर किती असणार आहे, एच रो जी. ओके, ठीक आहे. ॲब्सोल्यूट प्रेशर अँड गॉज प्रेशर. ठीक आहे, ॲब्सोल्यूट प्रेशर आणि गॉज प्रेशर काय असतं आपण ते पाहूयात. एक मी सिलेंडर घेतला आणि त्याच्यामध्ये लिक्विड भरलं, सपोज ते वॉटर आहे असं कन्सिडर करूयात, ते वॉटर आहे. आणि याच्यामध्ये एक मी पॉईंट घेतला, सपोज पॉईंट घेतला पी. तर या पॉईंट पीचं प्रेशर मला फाइंड करायचं आहे. ठीक आहे, या पॉईंट पीचं प्रेशर मला फाइंड करायचं आहे. मग मी काय करतो, एक इमॅजिनरी सिलेंडर तयार करतो. ठीक आहे, एक इमॅजिनरी सिलेंडर तयार करतो. पीच्या अक्रॉस एक इमॅजिनरी सिलेंडर तयार केला. ठीक आहे, आणि त्या सिलेंडरची हाईट आहे एच. सिलेंडरची हाईट एच आहे. ठीक आहे, आता त्या सिलेंडरवरती जे फोर्स असणार आहे, एक त्याचं स्वतःचं वेट, त्या सिलेंडरमध्ये जे काही वॉटर आहे त्याचं वेट, आणि त्याचे डायरेक्शन असणार आहे डाऊनवर्ड. वेट इज इक्वल टू एम जी. एक फोर्स असणार आहे खालच्या डायरेक्शननी, त्याला आपण म्हणूयात F1. ठीक आहे, वरती जे लिक्विड आहे त्या लिक्विडमुळे पण त्या सिलेंडरवरती एक फोर्स असणार आहे, त्याला म्हणलं आपण F1. खाली लिक्विड आहे, त्या खालच्या लिक्विडमुळे पण त्याच्यावरती फोर्स असणार आहे, त्याला आपण म्हणूयात F2. ठीक आहे, तुम्ही जर कधी पाण्यामध्ये पोहला असताल तर खाली जर गेला तुम्ही तर तुमच्यावरती खालून पण फोर्स असतो खालच्या पाण्याचा आणि वरच्या पाण्याचा पण फोर्स असतो. त्यामुळे तुम्ही काय असतं, स्टेबल असता खाली. खालून जर फोर्स जास्त झाला तर तुम्ही काय वरती येणार आहे. त्याचप्रमाणे ह्या सिलेंडरवरती वरून पण फोर्स असणार F1 आणि खालून फोर्स असणार F2, आणि तो सिलेंडर स्टेबल आहे. ठीक आहे, तो सिलेंडर स्टेबल आहे म्हणजे त्याच्यावरती नेट फोर्स काय असणार आहे, 0 असणार आहे. मग आपण याचे नोटेशन लिहूयात. आपल्याला फाइंड करायचे प्रेशर, कुठलं, पीचं प्रेशर, पी या पॉईंटचं प्रेशर. जो सिलेंडरचा एरिया आहे त्याला आपण म्हणूयात ए. जो टॉपचा एरिया असणार आहे तो बेसचा असणार आहे ए, आपण कन्सिडर केला. आपण त्याला नोटेशन लिहूयात आपण. F1
फोर्स ॲक्टिंग डाउनवर्ड ॲट टॉप. ठीक आहे. F2 फोर्स ॲक्टिंग अपवर्ड ॲट बॉटम. ओके. आणि वेट mg ॲक्टिंग डाउनवर्ड. ठीक आहे. सिलेंडरचं वेट ॲक्टिंग डाउनवर्ड. आता सिलेंडर स्टेबल आहे त्यामुळे त्याच्यावरचा नेट फोर्स काय असणार आहे 0. म्हणजेच F1ची डायरेक्शन mgची डायरेक्शन सेम आहे. ह्या दोघांना बॅलन्स करण्याचं काम कोण करणार आहे F2. म्हणजेच आपण असं लिहू शकतो F1 प्लस F1 प्लस mg इज इक्वल टू F2. F1 प्लस mg इज इक्वल टू F2. कारण F1ची आणि वेटची डायरेक्शन एकच म्हणून त्यांची ॲडिशन आणि F2 अपोजिट म्हणून इज इक्वल टू F2. पण आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. यू शुड नो प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. मग टॉपकडून फोर्स किती आहे F1 फोर्स आहे. मग फोर्स अपॉन एरियाच म्हणजेच प्रेशर. ठीक आहे. प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया म्हणजेच फोर्स इज इक्वल टू प्रेशर इंटू एरिया. मग वरती जे प्रेशर असणार आहे टॉप साईडला त्याला आपण म्हणूयात P1A. ओके. प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया म्हणजेच फोर्स इज इक्वल टू प्रेशर इंटू एरिया. फोर्स इज इक्वल टू प्रेशर इंटू एरिया. मग इथलं जे फोर्स असणार आहे तोच आपण लिहू शकतो प्रेशर P1 इंटू ए प्लस mg इज इक्वल टू खाली F2 म्हणजेच P2 इंटू ए. खालचं जे प्रेशर असणार त्याला आपण म्हणलं P2. ठीक आहे. आता मग अशी आपण फॉर्म्युला पाहिला मास इज इक्वल टू व्हॅल्यूम इंटू डेन्सिटी. आणि व्हॅल्यूम इज इक्वल टू तुम्ही सांगू शकता व्हॅल्यूम म्हणजे बेसचा एरिया इंटू हाईट आणि रो म्हणजे डेन्सिटी ऑफ लिक्विड. देअरफॉर मास काय असणार आहे जे लिक्विड सिलेंडरमध्ये आहे त्याचं मास काय असणार आहे व्हॅल्यूम A इंटू H इंटू रो. M म्हणजे मास ऑफ लिक्विड इन सिलेंडर. देअरफॉर P1A प्लस M म्हणजेच AH रो इंटू G इज इक्वल टू P2A. एकट. देअरफॉर P1 प्लस H रो G इज इक्वल टू P2. देअरफॉर P2 इज इक्वल टू P1 प्लस H रो G. दिस इज द प्रेशर ॲट पॉईंट P. म्हणून पॉईंट P वरती जे प्रेशर असणार आहे ते काय असणार आहे P1 म्हणजे टॉपचं प्रेशर ह्या सिलेंडरच्या टॉपवरती जे प्रेशर असणार आहे ते P1 प्लस H इंटू रो डेन्सिटी ऑफ लिक्विड इंटू G. ठीक आहे. मग अशी जे आपण प्रेशर फाइंड केलं होतं ज्या सिलेंडरमध्ये आपण ते लिक्विड भरलं होतं आणि त्याच्या बेसचं प्रेशर काढलं होतं टेबलवरती तो सिलेंडर ठेवला होता ते प्रेशर काय आलं होतं H रो G. पण आपण त्याच्यामध्ये असं कन्सिडर केलं नव्हतं की वरती जे प्रेशर असणार आहे ते पण प्रेशर कन्सिडर केलं नव्हतं. हे ते काय वरती पण काहीतरी प्रेशर असणार आहे मग ते प्रेशर P1 प्लस H रो G. आता ह्याच्यामध्ये जर पाहिलं इक्वेशनमध्ये तर तुम्ही एरियाचा काही उल्लेख नाही आहे. तो सिलेंडर केवढा एवढा सिलेंडर आहे का एवढा आहे का की एवढा आहे का अजून मोठा आहे एरियाचा काही उल्लेख नाही. म्हणजे आपण इथे असं म्हणू शकतो जे प्रेशर P1 या ठिकाणी असणार आहे Pला जे प्रेशर असणार आहे तेच हिथं असणार आहे तेच हिथं असणार आहे तेच प्रेशर हिथं असणार आहे. म्हणजे हॉरिझॉन्टली प्रेशर काय असणार आहे सेम असणार आहे. हॉरिझॉन्टली प्रेशर सेम राहणार आहे. पण हाईट जर चेंज झाली तर प्रेशर काय होणार आहे चेंज होणार आहे. हाईट जर चेंज झाली तर प्रेशर चेंज होणार आहे. ठीक आहे. म्हणजे पहा
सपोज सपोज मी हे 2 सिलेंडर घेतले, ठीक आहे, याचा एरिया कमी आहे कम्पेअर टू दिस सिलेंडर, पण दोघांमध्ये सेम हाईटपर्यंत सेम लिक्विड भरलेलं आहे, तर दोघांच्या बेसला सेम प्रेशर असणार आहे. काय असणार आहे सेम प्रेशर? दोघांच्या बेसला प्रेशर असणार आहे P इज इक्वल टू वरचं प्रेशर जे काय असेल ते, त्याला आपण P1 म्हणूयात, प्लस H रो G. हे वरचं प्रेशर त्याला आपण ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणतो, प्लस हाईट रो G. दोघांमध्ये सेम हाईटपर्यंत लिक्विड भरलंय तरी, आणि जरी दोघांचा एरिया डिफरंट असला तरी प्रेशर काय असणार आहे त्यांच्या बेसला सेम असणार आहे. त्यामुळं प्रेशरवरती एरियाचा काही फरक पडत नाही, ठीक आहे. पण हाईटचा फरक पडतो. हाईट जर वाढली तर प्रेशर काय होणार आहे? इन्क्रीज होणार आहे. ओके, आता पहा, सपोज मी हा सिलेंडर, हा आपला कंटेनर आहे, ठीक आहे, हा कंटेनर आहे आपला, आणि याच्यामध्ये लिक्विड भरलेलं आहे. आता कंटेनर त्याच्यामध्ये डीप झालेला आहे, आपला जो सिलेंडर आहे तो त्याच्यामध्ये डीप केलेला आहे, त्यामुळे आपण इथलं प्रेशर कन्सिडर केलं P1. पण आता सपोज हा जो सिलेंडर आहे याचा जो टॉप आहे, टॉप आपण पुढे काढूयात, वरती काढूयात, ठीक आहे. ओके, सिलेंडरची हाईट H, याचा एरिया A, खालचा पण एरिया काय असणार आहे A. मग इथे एक पॉईंट घेतला P, तर या P वरती जे प्रेशर असणार आहे ते काय असणार आहे पहा. P वरती जे प्रेशर असणार आहे ते असणार आहे, इथं P1 म्हणजे ह्या सिलेंडरच्या टॉपचं प्रेशर, पण इथे ह्याचा टॉप काय आहे? बाहेर आलेला आहे, सरफेसवरती आहे, लिक्विडच्या सरफेसवरती आहे. मग त्याच्यावरती जे प्रेशर असणार आहे ते ॲटमॉस्फेरिक प्रेशर असणार आहे. ॲटमॉस्फिअरचं पण काही प्रेशर असतं. ॲटमॉस्फिअर बनलेलं आहे कशाने आहे? नंबर ऑफ गॅसने, ठीक आहे. आणि त्या गॅसचं पण काहीतरी वेट असणार आहे, आणि ते वेट इंटू आपला एरिया, त्यामुळे ते गॅसचं वेट इंटू एरिया, त्यामुळे ते पण काहीतरी प्रेशर एक्झर्ट्स करणार आहे. त्यामुळे जे ॲटमॉस्फेरिक याच्या टॉप सरफेसवरती काहीतरी ॲटमॉस्फेरिक प्रेशर असणार आहे, त्याला म्हणलं आपण P0. इथे ॲटमॉस्फेरिक प्रेशर नव्हतं कारण हा डीप झाला होता, मग हेच प्रेशर त्याला आपण म्हणलं P1. इथे त्याचा टॉप सरफेस कशावरती? ॲटमॉस्फिअरमध्ये, आणि त्या ॲटमॉस्फिअरमुळं त्याच्यावरती काहीतरी प्रेशर असणार आहे, त्याला म्हणलं आपण P0, प्लस H रो G, where P0 is equal to atmospheric pressure. ॲटमॉस्फेरिक प्रेशर. एक्झाममध्ये तुम्हाला ॲटमॉस्फेरिक प्रेशर देतील, H देतील, रो देतील आणि G देतील, आणि त्याच्यावरून तुम्हाला हे P काढायला सांगतील. एखाद्या पॉईंटमधला एखाद्या पॉईंटचं प्रेशर काढावं सांगतील, ठीक आहे. आता हा P म्हणजे प्रेशर ॲट पॉईंट, त्याला म्हणतो आपण ॲब्सोल्यूट प्रेशर. ॲब्सोल्यूट प्रेशर. मग डिफरन्स बिटवीन ॲब्सोल्यूट प्रेशर अँड ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज कॉल्ड ॲज गॉज प्रेशर. डिफरन्स बिटवीन ॲब्सोल्यूट प्रेशर अँड ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज कॉल्ड ॲज गॉज प्रेशर. ओके, म्हणजे P मायनस P0 इज इक्वल H रो G.
डिफरन्स बिटवीन ॲब्सोल्यूट प्रेशर अँड ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज कॉल्ड ॲज गॉज प्रेशर. आता इथे अजून एक गोष्ट लक्षात घ्या, हा सिलेंडर जर मी रब केला, ठीक आहे, हा सिलेंडर रब केला तर इथं प्रेशर काय असणार आहे, तेच असणार आहे, काय, पी नॉट प्लस एच रो जी. ठीक आहे, अजूनही ह्याचा एरिया वाढवला तरी इथं प्रेशर काय असणार आहे, तेच असणार आहे, पी नॉट प्लस एच रो जी. ठीक आहे, किंवा हिथं प्रेशर काढलं तरी तेच असणार आहे, हिथं प्रेशर काढलं तरी तेच असणार आहे. हॉरिझॉन्टली कोणताही पॉईंट घेतला तर त्याच्यावरती प्रेशर काय असणार आहे, सेम असणार आहे त्या पॉईंटवरती. आपण तुम्ही जर हाईट चेंज केली तर प्रेशर काय होणार आहे, चेंज होणार आहे. ठीक आहे, त्यामुळं एरियाचा प्रेशरवरती काही फरक पडत नाही, पण हाईटचा प्रेशरवरती फरक पडतो. हाईट जर इन्क्रीज केली तर प्रेशर पण इन्क्रीज होणार आहे. ठीक आहे, आता सपोज तुम्हाला जर विचारलं इथं प्रेशर काय असणार या पॉईंटला, लिक्विडच्या सरफेसवरती, लिक्विडच्या सरफेसवरती एच काय असणार आहे, एच झिरो असणार आहे. मग इथलं प्रेशर इज इक्वल टू ॲटमॉस्फेरिक प्रेशर, कारण तिथे एच झिरो असणार आहे, म्हणजे ही क्वांटिटी काय झाली, झिरो. म्हणजे इथलं प्रेशर ॲब्सोल्यूट प्रेशर इज इक्वल टू ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओके, ठीक आहे. ॲब्सोल्यूट प्रेशरचा आपण फॉर्म्युला पाहिला, ॲब्सोल्यूट प्रेशर इज इक्वल टू पी नॉट प्लस एच रो जी, वेअर पी नॉट इज इक्वल टू ॲटमॉस्फेरिक प्रेशर, एच म्हणजे हाईट, रो म्हणजे डेन्सिटी ऑफ लिक्विड आणि जी म्हणजे ॲक्सलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आता माझ्याकडे दोन व्हिसेल आहेत, दोघांचा शेप डिफरंट आहे, तर दोघांच्या बेसला काय प्रेशर असणार आहे ते आपल्याला फाइंड करायचं आहे. ह्या पॉईंटला काय प्रेशर असणार आहे ते आपल्याला फाइंड करायचं आहे. याच्या बेसला प्रेशर काय असणार आहे, याच्या बेसला P इज इक्वल टू पी नॉट ॲटमॉस्फेरिक प्रेशर प्लस ह्याची हाईट एच, डेन्सिटी ऑफ लिक्विड रो, ॲक्सलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. P इज इक्वल टू पी नॉट प्लस एच रो जी, हे प्रेशर असणार आहे, एवढं प्रेशर असणार आहे ह्या व्हिसेलच्या बेसला, या पॉईंटला. ठीक आहे, सेम लिक्विड याच्यामध्ये भरलेलं आहे. आता याच्यामध्ये पहा, इथं प्रेशर काय असणार आहे, ही हाईट H1 आहे आणि ही हाईट H2 आहे, पण H1 प्लस H2 इज इक्वल टू H आहे. ह्याचं पण ॲटमॉस्फेरिक प्रेशर सेम असणार आहे, पी नॉट. पहा इथपर्यंत प्रेशर, ह्या पॉईंटला प्रेशर काय असणार आहे, ह्या पॉईंटला जे प्रेशर असणार आहे ना ते काय असणार आहे, आपण त्याला P1 म्हणूयात, तो काय असणार आहे, पी नॉट ॲटमॉस्फेरिक प्रेशर प्लस H1 इंटू रो, डेन्सिटी ऑफ लिक्विड इंटू जी. आता जी इथं प्रेशर असणार आहे तेच प्रेशर या ठिकाणी असणार आहे, कारण आपल्याला माहिती आहे हॉरिझॉन्टली प्रेशर काय असतं, सेम असतं. ठीक आहे, ठीक आहे, हे प्रेशर झालं या पॉईंटचं प्रेशर पी नॉट प्लस H1 रो जी, हॉरिझॉन्टल प्रेशर सेम. आता हिथलं प्रेशर आपल्याला फाइंड करायचं आहे. मग हिथलं प्रेशर आहे त्याला म्हणूयात आपण P2. P2 काय असणार आहे, हिथलं प्रेशर, ठीक आहे, हे प्रेशर P1 प्लस हाईट H2 इंटू रो इंटू जी, दॅट इज P2 इज इक्वल टू P1 काय आहे, पी नॉट प्लस H1 रो जी, बरोबर ना. P1 काय आहे, पी नॉट प्लस H1 रो जी प्लस आपला P2 H2 रो जी. पहा ह्या पॉईंटचं प्रेशर काय असणार आहे, ॲटमॉस्फेरिक प्रेशर प्लस H1 हाईट रो जी, हेच प्रेशर इथं असणार आहे. ह्याला म्हणलं आपण P1, तर इथलं प्रेशर काय असणार आहे, हे प्रेशर P1 प्लस हाईट H2 रो जी. मग P1च्या जागी त्याची व्हॅल्यू पुटअप केली प्लस H2 रो जी. देअरफॉर P2 इज इक्वल टू पी नॉट प्लस रो जी कॉमन काढला, राहिला काय, H1 प्लस H2 इंटू रो जी. आणि H1 प्लस H2 म्हणजेच काय, H आहे, देअरफॉर P2 इज इक्वल टू पी नॉट प्लस H रो जी. म्हणजे जरी व्हिसेलचा शेप सेम डिफरंट असला पण त्याच्या जर सेम हाईटपर्यंत जर लिक्विड भरला असेल, सेम लिक्विड, तर त्याच्या बेसला कोणत्याही पॉईंटला प्रेशर काय असणार आहे,
सेम असणार आहे, कारण याच्यामध्ये शेप ऑफ लिक्विड, शेप ऑफ फिसेल डज नॉट मॅटर. फिसेलचा शेप कसा आहे त्याच्याशी प्रेशरला काही देणं घेणं नाही आहे, पण सेम हाईटपर्यंत प्रेशर काय असणार आहे, सेम असणार आहे. ओके. किंवा अजून एक एक्झाम्पल पहा. एक हे फिसेल आहे, दुसरं हे फिसेल आहे, आणि थर्ड हे फिसेल आहे. आता तिघांमध्ये सेम टाईपचं लिक्विड भरलंय, म्हणजे सगळ्यांची डेन्सिटी काय असणार आहे, सेम. त्याला म्हणलं आपण रो. हाईट पण तिघांची सेम आहे, तर तिघांच्या बेसचं प्रेशर काय असणार आहे, ऑफकोर्स तिघांच्या बेसचं प्रेशर काय असणार आहे, कॉन्स्टंट, आणि ते काय असणार आहे, P इज इक्वल टू P0 प्लस H रो जी. जरी फिसेलचा शेप डिफरंट असला तरी त्यांच्या बेसचं प्रेशर सेम असणार आहे, कारण त्यांची हाईट काय आहे, सेम आहे. सेम हाईटपर्यंत त्यांच्यामध्ये लिक्विड भरलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे त्यांचं बेसचं प्रेशर काय असणार आहे, सेम असणार आहे. आपण असं जर असेल, ह्याच्यामध्ये इथपर्यंत या हाईटपर्यंत लिक्विड भरलं, त्याला आपण म्हणलं H1. ह्याच्यामध्ये H2 हाईटपर्यंत लिक्विड भरलं म्हणजे फुल भरलं, आणि याच्यामध्ये 1/3 भरलं. ठीक आहे, सपोज इथपर्यंत लिक्विड भरलं, पण तिघांमध्ये जे लिक्विड भरलंय त्यांची हाईट काय डिफरंट आहे, तर तिघांचं बेसचं प्रेशर काय असणार आहे, डिफरंट असणार आहे. तिघांमध्ये बेसचं प्रेशर काय असणार आहे, डिफरंट असणार आहे. ओके. साईजचा प्रेशरमध्ये काही मॅटर करत नाही, साईजचा प्रेशरमध्ये काही रोल नाही आहे. फिसेलची साईज काय आहे, ठीक आहे, प्रेशर ओनली डिपेंड्स ऑन हाईट, डेन्सिटी आणि ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ओके.